या संपूर्ण निर्णयामध्ये थोडंसं समाधान एका गोष्टीचं आहे की किमान ज्या लोकांना मागच्या काळात आरक्षण मिळालं त्यांचं आरक्षण टिकलं आहे. मला असं वाटतं की 9/9/2020 पर्यंत ज्यांना आरक्षण मिळालं आहे त्या सगळ्यांचं आरक्षण जे आहे ते या ठिकाणी कायम ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतरचं मात्र आरक्षण हे रद्दबदल झालं आहे. आता या संदर्भात एक मोठा आक्रोश देखील आहे, परंतु माझी सगळ्यांना विनंती आहे की शेवटी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर केवळ आक्रोश करून चालणार नाही, तर आपल्याला काय मार्ग काढता येतो आणि समाजाला न्याय देता येतो याचा अधिक आपल्याला विचार करावा लागेल. आणि म्हणून राज्य सरकारला आम्ही विनंती करतो की राज्य सरकारने या संपूर्ण निर्णयाचा अभ्यास करण्याकरता एक सर्वोच्च न्यायालयाच्या आणि उच्च न्यायालयाच्या ज्येष्ठ विधिज्ञांची समिती तयार करावी. त्यांनी अभ्यास करून यातनं कसा मार्ग काढता येईल आणि मराठा समाजाला न्याय देता येईल या संदर्भातली कृती करावी आणि त्या संदर्भात त्यांनी एक रिपोर्ट तयार करून सर्वपक्षीय बैठकीसमोर तात्काळ तो रिपोर्ट ठेवावा आणि त्यानुसार एक नीट त्याची रणनीती तयार करून आपल्याला पुढे गेलं पाहिजे. खरं म्हणजे न्यायालयामध्ये आपण न्यायालयीन लढाई लढत असतो, परंतु न्यायालयीन लढाई लढत असताना न्यायालयाचे देखील ज्याला आपण आपल्या बोलीभाषेमध्ये गनिमी कावा म्हणतो अशा प्रकारे काही कायदेशीर देखील गनिमी कावा असतो की ज्याच्यामध्ये शेवटी वेगवेगळ्या वकील वेगवेगळ्या गोष्टी मांडत असतात आणि त्यातनं आपली गोष्ट योग्य कशी आहे ती कायदेशीर कशी आहे हे पटवून देणं या संदर्भात देखील महत्त्वाच्या काही गोष्टी कराव्याच्या लागतात. मला असं वाटतं की आत्तापर्यंत जे काही झालं असेल त्यात ते दिसलं नाही आहे, पण भविष्यात हे देखील आपल्याला त्या ठिकाणी करावं लागेल. आणि मी ज्यावेळेस गनिमी कावा म्हणतोय त्यावेळेस त्याचा चुकीचा अर्थ कोणी काढू नये. मी स्पष्ट करू इच्छितो की न्यायालयीन पद्धतीमध्ये आपल्याला आपला मुद्दा बरोबर आहे म्हणून वेगवेगळ्या पद्धतीनं तो मांडावा लागतो आणि समोरच्या व्यक्तीचा मुद्दा चुकीचा आहे या संदर्भात वेगवेगळ्या प्रकारची आर्ग्युमेंट्स आणि त्या संदर्भातले जे काही कायदेशीर दावे आहेत ते दावे आपल्याला एकावेळी चालवावे लागतात. तर मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींचा विचार हा आता येत्या काळामध्ये होण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून सरकारने तात्काळ या संदर्भात कारवाई करावी. आणि त्याचसोबत आता हा जो काही मधला काळ आहे या काळामध्ये किमान आपण मागच्या काळामध्ये मराठा समाजाच्या हिताच्या शिक्षणाच्या स्कॉलरशिपच्या रोजगाराच्या अशा वेगवेगळ्या योजना सुरू केल्या होत्या, ज्या योजनांना या सरकारने आता पहिले तर निधीच दिला नाही आणि त्यानंतर दाखवण्यासारखा निधी दिला पण प्रत्यक्षात तो मिळत नाही. आता किमान जोपर्यंत यातनं मार्ग निघत नाही त्या योजना अत्यंत वेगाने सुरू केल्या पाहिजे. मग राजश्री शाहू महाराज शिष्यवृत्तीची योजना असेल किंवा मेरिट शिष्यवृत्तीची योजना असेल, परदेशात शिक्षणाची योजना असेल किंवा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून जे काही आपण काम सुरू केलं होतं, विशेषतः श्री नरेंद्र पाटील यांनी तळागळात जाऊन अनेक उद्योजक त्याच्या माध्यमातून तयार केले, मला असं वाटतं या सगळ्या योजना आता वेगानं आपण या ठिकाणी केल्या पाहिजेत.